हाँ आता तुम्हें लाने बाई मंजिने रेडी है साधारण 25 दोन्ही हा करेक्ट हंगे हंगे नमस्ते 1 2 3 4 5 मोडला की हाँ दोषा मिठाई नहीं दौर अन्न विधवरला विधवरला अनेक आयोजन करती अक्षता काही आज नाही तू शावटी मागितली मग कसं नाही कन्ने अच्छा मम्मा ये तो कुमकुम हाँ हाँ तुला इथं ठीक आता जाऊ तुला इथं बघले जी आला इथं कुंकुम असली डोळ्याने तुला मोबाईल म्हणतो तुला इतकं आलं गणपती गाण लावायचं गाण गाण लाय असते गाण्याचं नाव लावायचं कुंकुम तुला येस कन्नो है हम मत दे आमचा कुंकुम घालतो ना हा कुंकुम घाला नाही गो हात घालता ना तसं नाम काय कुंकुम इकडे बाई मला जाऊन घ्या कुंकुमकडे जाऊ काय जाऊन घ्या कुंकुम काय लांब घेतली गो पूरा सकना का
येते अक्का जाऊ जाऊ गडबड ना ना त्या रेकॉर्ड जातात देवी गोविंद नारायण इकडे कटरबाजाने अक्षताने फर्स्ट तुम्ही द्वार पूल द्वार पूरा सोडून द्वार नाही सोडून द्वार म्हणून घालच्या ओपन दवरला होय पण मला तुम्ही ताकी अक्षर घालच्या नाही ते ओपन न देवाला होय तुम्ही गेला मी गेल काही नाही आता ज्वेरी अक्षर घालता म्हणून अशी नाही गो मी गेले शोभा तुम्ही मामा लागते मग करत वांग घाली वांग अशी राहतो वांग घाली वय वय वांग मध्यस वय ह्यांची अंक दिसत आणि काढ रे नाकवा कले पुता नाही नाही आता आता तुम्ही जोर कर काय देऊ लावतो मग गाडी तू थोडस पुढं होय देऊ लावून सूर करते मग करेक्ट कसं नाही देऊ लावून सूर केला देऊ लावून सूर करते एक लावचे ते लावून पुढे लावून ते लावून दे लावून दे पुता तुम्ही लाय आता पुढला आणि सूर करते लावून दे